Hello friends, welcome back to our PVM 5 to 7 e-learning YouTube channel. Friends, today we are going to see English workshop of this poem. Please don't read this poem, okay? Composed by Ken Nesbitt. So friends, today we are going to see English workshop. Let us see page number 75. On this page, first question is given there, and that is present any two stanzas of the poem using proper intonation. Present any two stanzas of the poem using proper intonation. This is first question. Now I'm gonna present first the third and fourth stanza in proper stress and intonation. मित्रांनो, प्रॉपर स्ट्रेस अँड इंटोनेशनचा अर्थ काय होतो लक्षात घ्या की यामध्ये तुम्हाला योग्य चढ उतारांनी ही कविता वाचायची आहे. यामध्ये कोणतेही दोन कडवे जे आहेत, स्टांजास जे आहेत पोएमचे, तुम्ही ते सांगायचे आहेत, वाचून दाखवायचे आहेत प्रॉपर स्ट्रेस अँड इंटोनेशन. ओके, लिसन. नाउ आय एम गोइंग टू रीड थर्ड स्टांजा. Hey, why are you still reading? That isn't very nice. I have asked you once politely. Don't make me ask you twice. So in this way, with proper stress and intonation, we are reading this poem. And please listen that with proper stress and intonation, once again, I'm gonna read third stanza. Hey, why are you still reading? That isn't very nice. I have asked you once politely. Don't make me ask you twice. In this way, this is a poem. The third stanza. Now, let us see what is the next stanza. I'm telling you it's private. I'm telling you it's private. Don't read one more line. Don't read one more line. Hey, that's one more. Now stop it. This isn't yours. It's mine. So in this way, with proper stress and intonation, विद्यार्थी मित्रांनो, योग्य चढ उतारांनी तुम्ही ही कविता वाचायची आहे, जेणेकरून तुम्ही स्वतः ते कवी आहात आणि तुम्ही समोरच्या व्यक्तींना ती कविता वाचू नका म्हणून तुम्ही सांगत आहात. ओके, सो इन दिस वे दिस इज अ पोएम अँड फर्स्ट स्टांजा. नेक्स्ट स्टांजा, फाइंड द पेयर्स ऑफ रायमिंग वर्ड्स युज्ड इन ईच स्टांजा. प्रत्येक स्टांजामधली एक रायमिंग वर्ड्स तुम्हाला, रायमिंग पेयर्स तुम्हाला सांगायचे आहेत. नाउ इफ यू सी ॲट पोएम, you will find out that in each and every stanza, second and fourth line rhymes with one another. Okay, जी सेकंड आणि फोर्थ लाईन आहे, फॉर एक्झाम्पल ही फर्स्ट लाईन, सेकंड, थर्ड आणि फोर्थ स्टांजा रायमिंग वर्ड्स नेहमी कवितेच्या ओळीच्या शेवटी येतात, लक्षात घ्या. आता फर्स्ट स्टांजा मध्ये जी लाईन आहे त्यामध्ये आहे लास्ट वर्ड जो आहे पोएम आहे. ओके, हा पोएम आहे. सेकंड मध्ये मी आहे, देन थर्ड मध्ये नाऊ, थर्ड लाईनचा, आणि लास्ट मध्ये आहे सी. सो फ्रेंड्स, इफ यू सी दॅट, यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर पोएम, मी, नाऊ आणि सी यामध्ये जर सारखे समान उच्चार असणारे शब्द जर पाहिले तर मी आणि सी आहेत. ओके, म्हणून यामध्ये मी आणि सी हे रायमिंग वर्ड्स आहेत. पोएम आणि नाऊ हे कोणाशी राईम करत नाहीत. म्हणून प्रत्येक स्टांजाच्या जर पाहिलं तर आपण सेकंड आणि फोर्थ लाईनच्या लास्ट वर्ड्स जे आहेत ते राईम करतात एकमेकांना. सेकंड स्टांजामध्ये आहे प्ले आणि अवे आहे. थर्ड मध्ये नाईस आणि ट्वाइस. फोर्थ मध्ये लाईन आणि माइन. फिफ्थ मध्ये स्टॉप आणि कॉप. सिक्स्थ मध्ये जेल आणि फ्रेल. सेवन्थ मध्ये मिस्ट आणि एक्झिस्ट. अँड लास्ट, सेकंड लास्ट मध्ये फन आणि डन. अँड लास्ट स्टांजामध्ये डू आणि टू. तर अशा प्रकारे मित्रांनो, या रायमिंग पेयर्स तुम्हाला आपल्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायच्या आहेत. फर्स्ट स्टांजा जो फर्स्ट क्वेश्चन जो होता तो आपण ओरली घेतलेला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला रीडिंग करायचं आहे फक्त योग्य चढ उतारांनी. सेकंड क्वेश्चन जो आहे तो तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये कंप्लीट करा. प्लीज राईट डाऊन दॅट सेकंड क्वेश्चन इन युअर नोटबुक अलॉंग विथ ऑल पेयर्स गिवन इन ईच अँड एव्हरी स्टांजा. ओके, नाउ लेट अस टर्न टू थर्ड क्वेश्चन. व्हॉट इज थर्ड क्वेश्चन? थिंक अँड आन्सर. विचार करा आणि उत्तर द्या. विचार करा आणि उत्तर द्या विद्यार्थी मित्रांनो. फर्स्ट क्वेश्चन,
त्यातला ए, द पोएट इज टेलिंग समवन नॉट टू रीड द पोएम. द पोएट इज टेलिंग समवन नॉट टू रीड द पोएम. कवी म्हणतोय कुणाला तरी की ही कविता वाचू नका. ओके, नाव हु इज दॅट समवन. मग तो जो समवन आहे तो समवन म्हणजे नेमकं कोण आहे असा प्रश्न या ठिकाणी केला आहे. तर आपण जर व्यवस्थित विचार केला तर विचार करून आपल्याला असं लक्षात येईल, इफ वी थिंक प्रॉपरली वी विल फाइंड आउट दॅट द पोएट इज टेलिंग रीडर्स नॉट टू रीड दिस पोएम. And readers means everybody who is reading that poem, or everybody who is who likes to read that poem. Okay, तो जो संवन आहे तो संवन म्हणजे प्रत्येक जण वाचक, जो कोणी या कवितेला वाचण्याचा प्रयत्न करत आहे किंवा ज्याला कुणाला ही कविता वाचायला आवडत आहे तो प्रत्येक जण. मीन्स याचा आन्सर असं तुम्ही देणार that someone is everybody who is trying to read that poem or who likes to read the poem. Is that clear? Okay. B question. What did you feel when you read the line, please don't read this poem? What did you feel? तुम्हाला काय वाटलं? That means when you read the line, please don't read this poem. ज्यावेळी तुम्ही ही लाईन वाचली, please don't read this poem, कवितेची ओळ जेव्हा आपण पाहिली त्यावेळेस तुमच्या मनात काय आलं, तुम्हाला कसं वाटलं? Definitely when you saw this line, you were surprised. Am I right? है ना मित्रांनो? जेव्हा तुम्ही ही कविता पाहिली, कवितेचं नाव पाहिलं की प्लीज डोंट रीड दिस पोएम, कृपया ही कविता वाचू नका, असं जेव्हा तुम्ही पाहिलं त्यावेळेस डेफिनेटली तुम्हाला खूपच आश्चर्य वाटलं. यू आर सरप्राइज्ड. ओके, यू आर सरप्राइज्ड बिकॉज यू नो दॅट जनरली वी हॅव सीन दॅट ऑल ऑथर्स, रायटर्स, पोएट्स, they want people to read their literature, they want people to read their literary work. Literary work म्हणजे वाङ्मयीन कार्य, जे काही वाङ्मयीन कार्य असेल, त्यांची कथा असेल, कादंबरी असेल, कविता असेल. ओके, मीन्स जनरली ऑथर्स लाईक पीपल, दे वॉन्ट पीपल टू रीड देअर लिटरेचर, बट हिअर देर इज अपोजिट. ओके, द पोएट हिअर केन नेस्बिट wants people not to read this people. He wants people not to read this poem. He is giving readers warning not to read this poem. So definitely, but listen, when we look at this title and we read this title, please don't read this poem, we are tempted. मी tempted चा अर्थ काल सांगितलं होतं मित्रांनो, enticed to do wrong. That means to do wrong by the promise of pleasure or gain. की यामध्ये तुम्हाला एखादी गोष्ट करण्याचं एक मोह किंवा भुरळ पळते. तशाच प्रकारे या ठिकाणी we are tempted to read this poem, we are enticed to read this poem. So in this way we felt. Question number C पहा. Does the poet really want you to stop reading the poem? Listen, किती छान प्रश्न आहे, लक्ष द्या मित्रांनो. Does the poet really want you to stop reading the poem? या कवीला खरोखर तुम्हाला कविता वाचणं थांबवायला सांगायचं आहे का? म्हणजे कवी खरोखर तुम्हाला ही कविता वाचू नका असं म्हणतायत का? तर ऑफकोर्स याचं उत्तर तुम्हाला कळलं असेल. नो फ्रेंड्स, यामध्ये कवीचा अशी अपेक्षा नाहीच आहे, बिकॉज ही डज नॉट वॉन्ट रीडर्स टू स्टॉप रिडिंग. इन फॅक्ट his purpose, his intention is that readers must read the whole poem and they should also tell their friends and their family members to read the poem. Okay, ऍक्च्युली हा त्याचा मागचा लपलेला उद्देश आहे. या मागचा त्याचा उद्देश कवीचा हा आहे. द पोएट नोज दॅट चिल्ड्रन्स नेचर. The poet knows, you know, that I have told you that it is children's tendency that if you ask them not to do something, they will do opposite of that. Okay, they will definitely do that activity. Okay, त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्हाला एखादी गोष्ट करायला नाही सांगितली म्हणजे मुद्दामून तुम्ही ती करणारच, हे कवीला माहिती आहे. म्हणून कवी काय करतायत, कवी या ठिकाणी मुद्दाम तुम्हाला म्हणतायत की प्लीज डोंट रीड दिस पोएम, बिकॉज ही नोज व्हेरी वेल दॅट यू विल डेफिनेटली रीड द पोएम. ओके, he's telling us that children's nature is opposite. They do the opposite of whatever is told them to do, not to do, and children are tempted to do opposite of the warning. Definitely childrenला त्या warningच्या opposite करायला आवडतं. I have told you examples yesterday that if mother is asking a baby not to touch something, he will definitely touch that. If teachers ask you or parents ask you not to play mobile games, you will definitely do that. Some students are very sensible that they follow the advice given by their parents, but some are not. Okay, listen, I'm sure, I'm quite damn sure that you are all good students, so you definitely follow the instructions given by your parents and your teachers. Okay, listen, what is next question? D question.
what does the poet mean when he says, tell you all your parents, friends and family they shouldn't read it too? इथे कवी म्हणतंय की कवीला इथे काय म्हणायचं आहे त्या कवितेच्या ओळीतून. जेव्हा कवी म्हणतात ना, टेल ऑल युअर फ्रेंड्स अँड फॅमिली दे शुडंट रीड इट टू, की तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सला सांगा की त्यांनी सुद्धा ही वाचायला नको, ही कविता त्यांनी सुद्धा वाचायला नको, असं जेव्हा कवी म्हणतायत तर या कवितेच्या मागचा उद्देश काय आहे? सो इट्स ऑब्वियसली दॅट इट्स ओपन है ना फ्रेंड्स, हे अगदी ओपन आहे की या ठिकाणी कवीला काय म्हणायचं. द पोएट मीन्स टू से दॅट फॅमिली अँड फ्रेंड्स शुड ऑल्सो बिहेव द ऑपोजिट ऑफ द वॉर्निंग अँड दे शुड ऑल्सो रीड द पोएम. ओके, हिअर द पोएट्स इंटेन्शन, ही इंटेंट्स म्हणजे हेतू असणे, उद्देश असणे. द पोएट इंटेंट्स that definitely the family and friends should also read this poem, and that because he knows that if his warning will have definitely opposite effect, त्यांच्या वॉर्निंगचा अपोजिट इफेक्ट होणार आहे हे कवींना माहिती आहे. म्हणून याचा मागचा उद्देश त्यांचा सरळ सरळ आहे की आपण ती कविता वाचली पाहिजे. And the last question is that what situation the lines remind you of? या ज्या लाईन्स आहे पुढे दिलेल्या या तुम्हाला कोणत्या सिच्युएशनला रिमाइंड करून देतात. पुट द पोएम डाऊन नाउ अँड स्लोली बॅक अवे. ती पोएम खाली ठेवा आणि स्लोली बॅक अवे व्हा. बॅक अवे व्हा म्हणजे तुम्ही आता इथून निघा किंवा चालते व्हा किंवा मागे व्हा, माघार घ्या. वेन पॅरेंट्स लिसन, ही सिच्युएशन तुम्हाला कसला आठवण करून देते? डिअर फ्रेंड्स, इन्स्टेड ऑफ अलाव यू टू गो फॉर प्लेइंग विथ युअर फ्रेंड्स आउटडोर, ओके, वेन युअर पॅरेंट्स फोर्स यू टू डू स्टडी, okay, and you definitely don't like that. Instead of doing study and you want to go out with your friends and play games, so at that time you try to avoid it and you move away backwards from study because you feel it unpleasant at that moment. Listen, you definitely don't want to study because your mind is outside. Your mind is thinking about games, playing with your friends outside. And if your parents are forcing you to play, instead of playing, your parents force you to do study, you definitely don't like that. You don't want to study at that time. So you don't you find it unpleasant. तुम्हाला ते एकदम अनप्लेझंट वाटतं, तुम्हाला ते आनंददायी वाटत नाही आणि तुम्हाला ते अवॉइड करावंसं वाटतं. At that time you try to move away backward from study. त्यावेळी तुम्ही अभ्यासातून मूव्ह अवे होण्याचा प्रयत्न करतात बॅकवर्डला. अशा प्रकारे अशा काही सिच्युएशन्स तुमच्या लाईफमध्ये आलेल्या आहेत ज्या तुम्ही अनुभवलेल्या आहेत आतापर्यंत. सो फ्रेंड्स, दिस इज थर्ड क्वेश्चन. देर आर ABCDE क्वेश्चन्स गिवन इन दॅट थिंक अँड आन्सर. नाउ लेट अस टर्न टू फोर्थ क्वेश्चन. डिसाइड वेदर द फॉलोइंग थिंग्स आर राईट ऑर रॉंग. खालील थिंग्स ज्या आहेत त्या राईट ऑर रॉंग कशा आहेत ते तुम्हाला सांगायचं आहे. आता यामध्ये कशा प्रकारे प्रश्न आहेत ते व्यवस्थित पहा. गिव्ह युअर रिझन्स फॉर युअर आन्सर. तुमचे जे आन्सर्स असतील राईट ऑर रॉंग तर त्यांचे रिझन्स काय आहेत ते पण तुम्हाला द्यायचे आहेत. फर्स्ट ए काय दिलं बघा, रीडिंग समवन्स लेटर. फ्रेंड्स, रीडिंग समवन्स लेटर, इज इट राईट ऑर रॉंग? इट्स नॉट युअर लेटर. इट डज नॉट बिलॉंग टू यू. इट्स युअर समवन एल्स लेटर. ते कुणाचं तरी दुसऱ्याचं पत्र आहे आणि ते तुमच्या हातात पडलं. सो इज इट राईट टू रीड दॅट लेटर which does not belong to you? Definitely not. Very good. Of course not. Friends, definitely it is not good to read that poem, to read that letter. Okay? Definitely it is not right to read that letter because it's, it is we can say considered as bad manners. Okay? Reading someone's letter without his or her permission is considered as bad manner, and we can say that there might be personal matter in that letter related to that person. So it is not definitely good to read that letter. Okay, it is not. We can say opposite of moral principles. Okay, moral principles जे आहेत, जी नैतिक तत्व आहेत, त्या नैतिक तत्वांच्या विरुद्ध ते आहे. त्याला आपण योग्य म्हणत नाही. B. Reading someone else's diary. Reading someone else's diary. दुसऱ्या एखाद्या कोणाची डायरी रीड करणं, दुसऱ्या कोणाची एखाद्याची डायरी वाचणं.
definitely it is also not good, friends. It is totally wrong. There might be personal experiences of that person, there might be personal thoughts of that person, so definitely it is a bad manner. It is, we can say, it is bad etiquettes. Okay, these are not good things to read someone else's diary. तर दुसऱ्याची डायरी वाचणं हे पण चुकीचं आहे. सो वी शुड नॉट डू दॅट. वी हॅव नो राईट, वी हॅव नो राईट. इथं राईट, राईटचा अर्थ तो अधिकार किंवा हक्क. वी डोंट हॅव एनी राईट टू रीड समवन एल्स डायरी. ओके. सी, लुकिंग ॲट द कीबोर्ड वेन समवन इज टायपिंग अ पासवर्ड. वेन समवन इज टायपिंग अ पासवर्ड, जेव्हा एखादा पासवर्ड टाईप करतोय, फोन पेचा असेल, गुगल पेचा असेल, किंवा कसल्याही प्रकारचा त्याचा पर्सनल एक पासवर्ड असेल, तो टाईप करत असताना कीबोर्डकडे पाहणे, जे काही कीबोर्ड असेल त्या कीबोर्डकडे पाहणे. इट मीन्स दॅट यू आर लुकिंग ॲट दॅट पासवर्ड. यू आर ट्राइंग टू सी सिक्रेटली, you are trying to secretly see that password, and definitely it is wrong, friends. It is not good. We can say that it is a crime also. It can be considered as crime to see someone's password with the intention of knowing for it for misuse. याचा अर्थ असा होऊ शकतो की if someone is looking at that password, when someone is just imagine that I am typing a password, and if my friend is looking at my password, there might be intention of you misusing that password. Okay, याचा अर्थ असा असू शकतो की कदाचित त्याचा असा उद्देश असू शकतो की त्याला त्याचा मिसयूज करायचा आहे. सो इट इज नॉट गुड. इफ समवन इज टायपिंग अ पासवर्ड, यू मस्ट लुक अपोजिट ऑफ दॅट साइड. ओके, त्याच्या अपोजिट साइडला आपण पाहिलं पाहिजे. वी शुड नॉट लुक ॲट इट. डी क्वेश्चन, डी मध्ये काय सिच्युएशन दिली बघा. इव्हॅज ड्रॉपिंग. इव्हॅज ड्रॉपिंगचा अर्थ काय होतो लक्षात घ्या मित्रांनो. Then just imagine that there are two friends, they are talking to one another, and if you are listening it with intention to know that what they are talking about, it is totally wrong. Eavesdropping चा अर्थ काय होतो लक्षात घ्या. Listening to other people's conversation without their knowledge. म्हणजे त्या व्यक्तींना माहीत नसताना चोरून त्यांचं संभाषण ऐकणे, दुसऱ्यांचं संभाषण ऐकणे, तर डेफिनेटली हे सुद्धा अगदी रॉंग आहे. हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे. डेफिनेटली इट इज रॉंग, फ्रेंड्स. इट इज अ बॅड हॅबिट टू लिसन समवन्स कन्व्हर्सेशन विदाउट लेटिंग देम, मीन्स विदाउट लेटिंग देम. त्यांना माहीत नसताना त्यांचं संभाषण ऐकणं हे अगदी चुकीचं आहे. ओके, अँड especially it is for spreading rumors. You know, some people eavesdrop for that means spreading rumors. अफवा पसरवण्यासाठी काही जण मुद्दाम असं चोरून ऐकत असतात. So it is totally, definitely 101% is bad habit, so you should not do that. Okay, and the last situation is there. What is that? Trying to get someone's address, phone number, email ID without their knowledge. एखाद्याला माहीत नसताना त्याच्या म्हणजे त्याला न कळत त्या व्यक्तीचा फोन नंबर, त्याचा ऍड्रेस किंवा त्याचा ईमेल ID मिळवणं हे सुद्धा डेफिनेटली रॉंग आहे. इट इज ऑल्सो रॉंग थिंग, अँड यू कॅन से दॅट इट इज अ क्राईम दॅट इफ इट इज डन इंटेन्शनली टू मिसयूज देम टू one advantage. Okay, listen. Friends, it is definitely wrong to know someone's address or his phone number or email ID without his knowledge. Okay, without his or her knowledge, it is definitely wrong because someone may misuse that phone number or email ID afterwards. That's why totally it is a wrong thing. So friends, here are some situations and we have given reasons for whether they are right or wrong. ते राईट और रॉंग का आहेत, कशाबद्दल आहेत, त्याचं कारण आपण दिलेली आहेत. तर होप की तुम्हाला ते कळलं असेल. क्वेश्चन नंबर 5 बघा. क्वेश्चन नंबर 5 वर काय दिलेलं आहे. रीड द लाईन्स गिवन इन द टेबल केअरफुली, यूज युअर इमॅजिनेशन अँड नेम द सिच्युएशन्स इन विच दीज लाईन्स मे हॅव बीन युज्ड बाय द स्पीकर. यामध्ये काय म्हटलं लक्षात द्या की इथे एक टेबल दिलेला आहे. पेज नंबर तुमचा 76 वर आहे. ओके, 76 वर एक टेबल दिलेला आहे. त्या टेबलवर तुम्हाला पाहायचंय दॅट यूज इमॅजिनेशन अँड नेम द सिच्युएशन इन विच द लाईन्स मे हॅव बीन युज्ड बाय द स्पीकर. या ज्या सिच्युएशन्स इथे दिलेल्या आहेत, लाईन्स दिल्या आहेत, त्या लाईन्सच्या सिच्युएशन कोणत्या असतील आणि स्पीकर कोण असेल. फर्स्ट तुमच्यासाठी करून दाखवलेलं आहे, लक्ष द्या.
जस्ट मूव्ह अलॉंग नाऊ, देअर्स नथिंग हिअर टू सी. जस्ट मूव्ह अलॉंग नाऊ, चला इथून चालते व्हा, दूर व्हा, बाजूला व्हा, इथे काही पाहण्यासारखं नाहीये, चला इथून. तर ती सिच्युएशन कशी असेल ते लक्षात घ्या. पीपल गॅदरिंग टू वॉच अ फाईट बिटवीन टू ब्रदर्स. पीपल गॅदरिंग टू वॉच अ फाईट बिटवीन टू ब्रदर्स. दोन फ्रेंड्स मध्ये किंवा दोन भावांमध्ये भांडण सुरू आहे आणि कुठून तरी तिथे घोळकाच्या घोळका जमला लोकांचा ते पाहण्यासाठी की काय सुरू आहे, फाईट त्यांची पाहण्यासाठी. आणि तिथे नेमका एक व्यक्ती येतो स्पीकर, आणि तो स्पीकर म्हणतो, तर तो स्पीकर जो असेल त्या दोन्ही फ्रेंड्सचा एक तिसरा फ्रेंड त्यांचा असेल, तो त्यांचा हितचिंतक असावा. आणि तो इतरांना म्हणतोय, अ फ्रेंड ऑफ द टू ब्रदर्स हु इज ट्राइंग टू स्टॉप द फाईट टेल्स द पीपल. लिसन, दिस हु स्पीकर ऑफ दिस लाईन, ही जी लाईन आहे इथे बोललेली, जस्ट मूव्ह अलॉंग नाऊ, देअर्स नथिंग हिअर टू सी, चला इथून चालते व्हा, इथं पाहण्यासारखं काही नाही, असं जे व्यक्ती म्हणते आहे, डेफिनेटली दॅट पर्सन इज द फ्रेंड ऑफ दोज टू फ्रेंड्स ऑर टू ब्रदर्स. And he's trying to that means ask people, he is trying people to go away from that spot. He's trying to stop the fight. तो तिथे ती फाईट थांबवण्याचा प्रयत्न करतोय. He is asking people to move away, okay, or go away. तिथून लोकांना चालतं व्हा किंवा दूर व्हा असं करण्याचा तो प्रयत्न करत आहे. पुढील सिच्युएशन दिले आहेत, आपण थोडक्यात घेऊयात. आय हॅव आस्क्ड यू वन्स पोलाइटली, मी एकदा तुम्हाला सांगितलेलं आहे, डोंट मेक मी आस्क यू ट्वाइस, मला दोनदा सांगायला लावू नकोस. आय हॅव आस्क्ड यू वन्स पोलाइटली, मी एकदा तुला नम्रपणे सांगितलेलं आहे, डोंट मेक मी आस्क यू ट्वाइस, मला दोनदा सांगायला लावू नकोस. आता ही एखादी गोष्ट कशी असेल ते लक्षात घ्या. इफ माय सन डज नॉट वॉश हिज हँड्स बिफोर मील्स, ओके, if my friend, my son Ayush or my son Navinya, he does not wash hands before taking meals, so I will give him instruction that, listen Navinya, I have told you once politely, okay, if you don't follow, please don't let me ask you twice, मला दोनदा सांगायला लावू नकोस. ओके, इन दिस वे वी कॅन से. आणि याच्यामध्ये कोण असेल स्पीकर, डेफिनेटली द स्पीकर इज फादर और मदर वॉर्निंग हिज सन, ओके, अबाउट वॉशिंग हँड्स बिफोर मिल्स. जेवणापूर्वी हात धुण्याचं वॉर्निंग म्हणजे एक ताकीद किंवा चेतावणी मम्मी किंवा पप्पा मुलाला देत आहेत, अशी या ठिकाणी सिच्युएशन आपण घेऊ शकतो. अशा बऱ्याचशा सिच्युएशन्स आहेत ज्या सिच्युएशनचा तुम्ही पण विचार करा आणि तुम्ही त्याला मॅच करण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट इज, दिस इजंट युअर्स इट्स माइन. दिस इजंट युअर्स इट्स माइन, हे तुझं नाहीये, हे माझं आहे. नाउ पे लिसन फ्रेंड्स, सिच्युएशन कशी असू शकते, दॅट on my elder son's birthday, on Ayush's birthday, I bought him, I gifted him a smart watch. मी त्याला एक स्मार्ट वॉच गिफ्ट केली. आणि माझा लहान मुलगा, my younger son Navinya, he is demanding that watch. He is taking that watch from Ayush. So definitely when Navinya is taking that watch, Ayush will say that, hey, hello, this isn't yours, it's mine. This watch isn't yours, it's mine. हे बघ, ही घड्याळ तुझी नाहीये, ही माझी आहे, मी त्याला म्हणजे इट बिलॉंग्स टू मी, ती मला बिलॉंग करते, ती माझी आहे, इट्स इज नॉट युअर्स. अशा प्रकारे तो त्याला सांगेल. अशी सिच्युएशन. मग त्यामध्ये बोलणारा कोण स्पीकर असेल, स्पीकर विल बी वन ऑफ द टू फ्रेंड्स और टू ब्रदर्स टेलिंग दिस टू यंगर वन, म्हणजे एक दुसऱ्याला सांगतो आहे, दोन भाऊ किंवा दोन मित्रांमधला तो असू शकतो. Next situation, if you don't quit this instant, I swear I will call a cop. If you don't stop this, if you don't quit this instant, जर तू तात्काळ हे थांबवलं नाहीस तर मी डेफिनेटली कॉपला बोलवणार. जर तू तात्काळ हे थांबवलं नाहीस तर मी आत्ताच्या आत्ता कॉपला बोलवणार, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर कशा प्रकारे ते लक्ष द्या. ओके, अ पर्सन, फॉर एक्झाम्पल, there is a person who is sending messages again and again to a second person. Okay, जर एखादा व्यक्ती पुन्हा पुन्हा मेसेजेस सेंड करत आहे एका व्यक्तीला, so that means that person, first person will tell him that if you don't quit this instant, I swear I will call a cop. की तू जर आता हे तात्काळ थांबवलं नाहीस, I will call a cop, मी कॉपला बोलवणार, मी पोलिसला बोलवणार. So the person who was threatening tells the bully. Here इथं असं म्हणता येईल की the person who is getting messages again and again from that we can say urchin,
उन्हाळ एकदम एकदम एखादा बॅड पर्सन असेल, एखादा वाईट व्यक्ती असेल, त्या व्यक्तीकडनं जेव्हा वारंवार याला मेसेजेस येतात त्यावेळेस तो त्याला म्हणत असेल दॅट प्लीज स्टॉप, इफ यू डोंट क्विट दिस इन्स्टंट आय विल कॉल अ कॉप. ओके. नेक्स्ट इज इट इज टू लेट नाव. आता खूप उशीर झालाय, आता खूप उशीर झालाय असं जेव्हा आपण म्हणतो तर ते केव्हा आणि कसं म्हणतात लक्ष द्या. फॉर एक्झाम्पल, if you want to submit a form, actually there was a deadline that within 5 days you have to submit this form, and if there is a student and he's bringing that form on the 10th day or 9th day, 10व्या दिवशी किंवा 10व्या दिवशी तो फॉर्म आणतो आहे, ऍक्च्युअली 5 days पर्यंत त्याची डेडलाईन होती, त्या दरम्यान त्याला ते जमा करायचं होतं, पण त्याने ते केलं नाही आणि मग टीचर त्याला म्हणतील डेफिनेटली इट्स टू लेट नाव. ओके. और वी कॅन से if there is a patient and he was very serious, his relatives brought him to the hospital, and when doctor checked him, he was dead. So doctor will say that it's too late now. खूप उशीर झालेला आहे, the patient is no more. त्यावेळेस पेशंट नसेल असं त्या ठिकाणी म्हणतंय. The family member tells the doctor. Okay. और वी कॅन से स्पीकर असं म्हणून या ठिकाणी असं असेल, इट्स टू लेट नाव. डॉक्टर म्हणतील पेशंटच्या रिलेटिव्हजला दॅट हॅलो, सॉरी, आय एम सॉरी, इट्स टू लेट नाव. लास्ट सिच्युएशन बघा. हिअर्स व्हॉट यू विल हॅव टू डू. हिअर्स व्हॉट यू विल हॅव टू डू. हे बघा, असं तुम्हाला इथे या ठिकाणी तुम्हाला असं करायचं आहे. देर इज अ पर्सन आस्क्स फॉर अ सोल्युशन टू हिज प्रॉब्लेम. फॉर एक्झाम्पल, आय हॅव अ प्रॉब्लेम अँड आय वेंट टू माय एल्डर ब्रदर and I have discussed my problem to him, and he will tell me that here's what you will have to do. की हे तुला असं करायचं आहे. The person, my elder brother is telling me how to do that or how to find a solution on that problem. तर अशा प्रकारे या सिच्युएशन्स आहेत. या डिफरंट सिच्युएशन्सला डिफरंट पर्सन्स कशा प्रकारे रिॲक्ट करतील, काय बोलतील ते तिथे दिलेलं आहे. सो फ्रेंड्स, लुक एट क्वेश्चन नंबर 6. Add 1 or 2 lines before or after the lines given below to prepare a short dialogue. इथे तुम्हाला शॉर्ट डायलॉग तयार करायचा आहे. कशा प्रकारे करणार ते लक्ष द्या. इट्स ओनली मीन फॉर मी. इट्स ओनली मीन फॉर मी. हे फक्त माझ्यासाठी आहे. हे फक्त माझ्यासाठी आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं की जसं आपण एखादी सिच्युएशन घेणार की माय एल्डर सन्स, की तो त्याला मोठ्यावाला म्हणतो, दादा, मे आय यूज युअर वॉच प्लीज, और मे आय टेक युअर वॉच प्लीज. Now he will say, no, sorry, it's only meant for me. No, sorry, it's only meant for me. Okay? नाही, सॉरी, ते फक्त माझ्यासाठी आहे. अशा प्रकारे पुढे ज्या सिच्युएशन्स दिलेल्या आहेत त्या सिच्युएशनला रिलेटेड तुम्हाला यामध्ये 1 or 2 सेंटेन्सेस ऍड करायचे आणि शॉर्ट डायलॉग तयार करायचे. यू रिअली हॅव टू स्टॉप. हा सेकंड डायलॉग आहे. यू रिअली हॅव टू स्टॉप. याच्यामध्ये तुम्ही कसं म्हणणार लक्ष द्या. इफ दॅट मीन्स इफ माय एल्डर, if you are watching mobile, you are playing mobile game. Okay, you are playing game on mobile and you are playing from last 15 to 20 minutes. Now your mother will come there and she will say that, hello, hey, when you say that, mommy, please let me play game for 5 minutes, for 5 minutes, your mother will say that, hello, you have already played mobile game for 20 minutes. You really have to stop now. You really have to stop now. तू आता थांबलंच पाहिजे असं तुमची मम्मी म्हणेल. पुढची सिच्युएशन, दॅट इजंट व्हेरी नाईस. हे खूप चांगलं नाहीये, असं चांगलं नाहीये. आणि त्यानंतर फोर्थ सिच्युएशन आहे, देअर्स ओनली वन सोल्युशन. यामध्ये एकच सोल्युशन आहे. अशा प्रकारे यामध्ये काही सिच्युएशन्स तुम्हाला त्याच्या मागे पुढे 2 or 2 सेंटेन्सेस ऍड करून तुम्हाला ते लिहायचं आहे. That isn't very nice the situation. तुम्ही असं म्हणू शकतात की फॉर if there is a small puppy in your surrounding and some children are throwing stones at that puppy and you are passing by, then at that time you will look at them and you will say that isn't very nice. Why are you throwing stones at that poor puppy? Why are you throwing stones at that poor puppy? Okay, listen, that isn't very nice. हे चांगलं नाहीये. म्हणजे तुम्ही त्या छोट्याशा पपीला, त्या छोट्याशा कुत्र्याच्या पिलाला तुम्ही का मारतायत असं तुम्ही म्हणू शकाल. लास्टमध्ये देअर्स ओनली वन सोल्युशन. त्यात एकच सोल्युशन आहे. हे तुम्ही करा. आणि क्वेश्चन नंबर 7 बघा. फाइंड आउट ऑल कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स युज्ड इन द पोएम. या पोएममध्ये जे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स आहेत, म्हणजे शॉर्ट फॉर्म्स आपण त्याला म्हणतो, आपण त्याला संक्षिप्त रूप म्हणतो, ती शोधायची आहेत आणि त्यांचे फुल फॉर्म्स पण लिहायचे. फॉर एक्झाम्पल, इट्स, ITS, इट्स आहे. तर इट्सच्या ऐवजी तुम्ही असं म्हणणार, याला तुम्ही इट इज. ओके, इट इज.
असं इथे येईल. ओके. नंतर सेकंड मध्ये तुम्ही म्हणणार दॅट्स. दॅट्स मीन्स दॅट इज. Theirs means there is. I'm means I am. Then isn't is not. Don't, do not. I'll, I will. He'll, he will. Won't, will not. अशा प्रकारे काही शॉर्ट फॉर्म्स त्या पोएम मधले संपूर्ण तुम्हाला लिहायचे आहेत. सो फ्रेंड्स, प्लीज कम्प्लीट दिस एक्सरसाइज. ही एक्सरसाइज पूर्ण करा. मी तुम्हाला क्वेश्चन्स नंबर 1 पासून 7 पर्यंत सर्व या ठिकाणी सांगितलेले आहेत. If you have any doubt related to all these questions, please ask me. I will send you answers on WhatsApp. So hope that you will definitely complete it. Now next is language study. We will complete language study in which we are going to learn how to frame verbal questions, which are also known as yes/no questions, in the next lecture. So friends, I hope you have understood this. Hope and it's my request once again to complete your notebooks from time to time. There may be chances of reopening your school within 2 or 3 days, or maybe in the next week. So please friends, complete your notebooks. We will definitely check your notebooks and you will have marks based on this. Okay. So stay home, stay safe.